तर आज आपण इयत्ता 10 वी गणित भाग 2 या विषयातील दुसरे प्रकरण पायथागोरसची प्रमेय या विषयी चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, पायथागोरस म्हणजे काय? जर आपण पायथागोरस म्हटल्यावर आपल्या समोर उभा राहतो तो काटकोन त्रिकोण. तर या काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरस असे म्हटले आहे की कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे इतका असतो. बघा, याने आपण आकृती काढलेली आहे त्रिकोण पी क्यू आर. तर त्रिकोण पी क्यू आर मध्ये क्यू हा जो कोण आहे हा 90° आपण घेतलेला आहे. लांबी पी आर वर्ग बरोबर लांबी पी क्यू वर्ग अधिक लांबी क्यू आर वर्ग म्हणजेच पी आर वर्ग बरोबर पी क्यू वर्ग अधिक क्यू आर वर्ग असे आपण लिहू शकतो. या ठिकाणी पायथागोरसचे त्रिकोण म्हणजे काय हे आपण समजून घेणार आहोत. तर यासाठी आपण त्रिकोण PQR ला 3, 4, 5 अशी माप घेतलेली आहे. तर मित्रांनो, पायथागोरसच्या त्रिकोण मध्ये मोठ्या संख्येचा वर्ग हा उरलेल्या दोन संख्येच्या वर्गाच्या बेरजेबरोबर असतो त्याला आपण त्रिकोण असं म्हणत असतो. यासाठी बघा, आपण एक उदाहरण घेतोय 3, 4, 5. यामध्ये बघा, मोठी संख्या 5, 5चा वर्ग बरोबर पहिली संख्या 3, 3चा वर्ग अधिक दुसरी संख्या 4, 4चा वर्ग. 5चा वर्ग 25, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16. दोघांची बेरीज केली आपण तर डावी बाजू 25 बरोबर उजवी बाजू सुद्धा 25. म्हणजेच काय, या ठिकाणी 3, 4, 5 हे पायथागोरसचे त्रिकोण आहे असं आपल्याला ठिकाणी सांगता येईल. तर याचप्रमाणे तुम्ही 5, 12, 13 हे पायथागोरसचे त्रिकोण आहे किंवा नाही तुम्ही स्वतः पडताळून पहा.